हाय, मी अस्मिता. मस्ती की पक्षामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी थोडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यावर झाकण ठेवते म्हणजे पाणी अगदी पटकन गरम होईल. एका चाळणीत मी दोन वाटी पोहे घेते आहे. जाड पोहे आहे जे आपण नेहमी कांदे पोह्यांसाठी वापरतो तेच पोहे. हे पोहे आपण 2 ते 3 वेळा अगदी स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे पोहे अगदी स्वच्छ धुवून झाले. आता यात आपण चवीपुरता मीठ घालून घेऊ आणि 1/2 चमचा साखर घालून घेते. आवडत असल्यास तुम्ही थोडासा लिंबूही घालू शकता. आता मीठ आणि साखर अगदी व्यवस्थित पोह्यांना लावून घेऊ आणि पाण्याला छान उकळी येईपर्यंत 2-1 मिनिट असंच ठेवून देऊ म्हणजे पोहे छान भिजतील. तिथे आपण चेक करू पाण्याला छान उकळी आलेली आहे. ही चाळणी मी आता या भांड्यावर ठेवते आणि यावर झाकण ठेवून आपल्याला या पोह्यांना 5 ते 7 मिनिट अगदी व्यवस्थित वाफ येऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम इथे मिडियमच ठेवायची आहे. तुम्ही अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे मी कुठले नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. पोह्यांना छान वाफ येईपर्यंत आपण इथे फोडणी करून घेऊ. एका फोडणीच्या भांड्यात मी 3 ते 4 चमचे तेल घालून घेते. यात मी 1 चमचाभर मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली आहे. यात मी आता 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालून घेते. हिरव्या मिरच्या तुम्हाला हव्या तशा कमी जास्त करू शकता. यात मी आता काही कढीपत्त्याची ताजी ताजी पानं घालते. कढीपत्त्यामुळे मस्त सुगंध येतो. आणि पाव वाटी शेंगदाणे घालून घेऊ. आता गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला हे शेंगदाणे थोडासा रंग बदलेपर्यंत आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे. इथे शेंगदाणे अगदी व्यवस्थित परतून झाले आहेत. मी आता थोडंसं यात हिंग घालून घेते आणि 1/2 चमचा हळद घालून घेऊ. तर इथे आपली परफेक्ट फोडणी तयार झालेली आहे. आता साधारण 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. आपण चेक करू पोह्यांना छान वाफ आली का. तर इथे पोहे अगदी व्यवस्थित वाफवले गेलेले आहेत. आता हे पोहे मी खाली काढून घेते आणि यावर ही फोडणी आपण ओतून घेऊ. या पोह्यांमध्ये आपण कांदा घालत नाही आहे त्यामुळे कांदा कापायचा वेळ वाचतो. शिवाय अगदी झटकीपट होतात. शिवाय हे पोहे इतके सॉफ्ट होतात की अगदी तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतात. यावर थोडी आपण कोथिंबीर घालून घेऊ आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे आपण चाळणी घेतलेली आहे त्यामुळे खाली एक ताट घ्यायचं म्हणजे मिक्स करताना जे काही तेल थोडंफार खाली जाईल ते ताटालाच लागेल. तर इथे आपले अगदी मस्त सुपर सॉफ्ट झटकेपट होणारे म्हणजेच 10 मिनिटाच्या आत होणारे हे वाफेवरचे पोहे तयार आहेत. असे अगदी पटकन होणारे पोहे घाईच्या वेळेस करायला अजिबात हरकत नाही. चवीलाही खूप छान लागतात. अगदी सुपर सॉफ्ट होतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.